काय तुला कसं वाटतं? पहिलाच पेमेंट आला आता युट्यूबचा, एवढे आपण एक दीड वर्ष मी व्हिडिओ बनवतो, आपण व्हिडिओ बनवतो तर भरपूर तुम्ही पण प्रेम दाखवला आणि मोठा चॅनल झाला आपला, तर काय होईल तू मेहनत केलेली फुकट जाईत नाही, तर नक्की काहीतरी फल भेटतोच ते आहे आज काय म्हणजे काय पैशांच्या नोटी पैशांच्या आता नमस्कार मित्रांनो, मी मयूर पाटील तुमचं स्वागत करतो आजच्या ब्लॉग मध्ये। तर मित्रांनो आजचा ब्लॉग एकदम खास आहे आणि माझ्यासाठी तुमच्यासाठी सर्वांसाठी। तर मित्रांनो आजचा जो ब्लॉग आहे ना मित्रांनो, भरपूर दिवसापासून या ब्लॉगची या दिवसाची वाट बघत होतो, वाट बघत होतो म्हणजेच काय तुम्हाला थंबनेल आणि वरचा जो पोस्टर असतो थंबनेल असतो तो बघून तुम्हाला समजला असेल की ब्लॉगमध्ये काय आहे काय कशाबद्दल आहे। तर मित्रांनो आज आपला यूट्यूबचा फर्स्ट पेमेंट झालेला आहे, म्हणजे जवळजवळ एक ते दीड वर्ष व्हिडिओज बनवल्या, एवढी मेहनत केली, तुमचा प्रेम सपोर्ट तुम्ही शेअर केले व्हिडिओज, व्हिडिओंवरती एवढा प्रेम दाखवला, नक्कीच धन्यवाद, मनापासून आभारी आहे तुमचा। तर असाच नक्कीच सपोर्ट असू द्या आणि याच प्रेमामुळे आज आपण पोहोचलेलो आहोत 27,000 आपली यूट्यूब फॅमिली झालेली आहे, एवढा मोठा परिवार झालेला आहे। तर नक्कीच मित्रांनो एवढी आपण एक दीड वर्षापासून व्हिडिओज बनवतो तर त्याचा फल आता कुठं जाऊन भेटलेला आहे आपल्याला। तर नक्कीच छोटीशी व्हिडिओ बनवूया, छोटासा व्लॉग होईल तो आपण सेलिब्रेट करू घरी। आता मी आहे जिममध्ये सध्या, इथे जॉबला आहे, इथेच आता ट्रेनर आहे। तर जातो घरी आता 9 वाजता जाऊ घरी आणि जी कॅश आहे जो आपला अमाऊंट आहे तो माझ्या बॅगेत आहे, घरी जाऊ मम्मी पप्पांना सरप्राईज देऊ तर मम्मी पप्पा पण खुश होतील, कारण की एवढ्या आपण महिन्यापासून वर्षापासून मेहनत करतो त्याला फल आता कुठे जाऊन भेटलेला आहे। तर बघूया घरी जाऊ आणि सेलिब्रेट करू थोडासा, काहीतरी बघूया कशा प्रकारे सेलिब्रेट करता येतं आहे, सरप्राईज देऊ मम्मी पप्पांना कशा प्रकारे देता येतं आहे। तर मी कॅश आणले बँकमधून काढून, ते घरी जाऊया आणि बघूया। तर आपल्या सेलिब्रेट करायला हे 2 स्पार्कर घेतो आणि हे एवढं मोठं हे 2 घेतो, आपल्याला पॉपर्स काय बोलतो याला पार्टी पॉपर्स हे 2 घेऊ। आता घरी तर कोणीच नसेल पण छोटासा सेलिब्रेट करू आणि यादाने सगळं पडतो रो, आणि जो काम आणला आपण पॅकिंग करायला तो पॅकिंग करून घेऊ। तुम्ही गेस करा या पिशवीत काय असेल, हे गिफ्ट आपला भारी गिफ्ट आहे काय, याला पॅकिंग करू मस्त पैकी आणि नेऊ घरी आणि छोटीशी एक गेम खेळू घरी जाऊन पप्पा मम्मी सोबत, काय बघूया त्यांना गेस करायला सांगू आपण याच्यात काय आहे काय नाही ते बघूया। बाई आपला हा रेडवाला लागा बाहेर काढा, तू हात लागा की बताईस ना क्या होगा, कॅडबरी कॅडबरी बिस्किट आहे कॅडबरी बोलते बाई घाबरला। तर गाईज बघू शकता तुम्हाला दाखवलं नाही अजून आजमध्ये काय आहे, पण तुम्ही गेस करा आणि कॉमेंट करा की काय असेल याच्यात। बायाने गेस केला आपण बोलतो कॅडबरी असेल क्या भया, नाही तर बिस्किट क्या डेअरी मिल्क। तर तुम्ही गेस करून सांगा की काय असेल, हे असा बॉक्स सारखा आहे पॅक झाला तुम्हाला दाखवतो काय काय नाही। तर घरी जाऊ आणि आपण छोटीशी एक गेम खेळू आणि बघूया। चल मग वाटकेन तुला थांबल्या कशी थांबल्या टाळला होता इथं ठळखावा लागायचा लागला की थंडीत ते घे पसून चालवले आईला पसून ना म्हणजे काम आहे काहीतरी बरं खायला आणले काहीतरी आणि येतो आता घरी खायला आणलं चायनीज। तर मित्रांनो आपल्याला आता थोडीशी प्लॅनिंग करायला लागेल काय माहिती का, इथे काय आलो का दिसं पण नाही म्हणा,
पप्पाचं बसल्या टी व्ही बघत. पप्पानं अंगाला लगेच कपडा घालायला आणि थोडीशी तयारी करायला, मग आपण करूया सेलिब्रेट. सरप्राईज द्यायची आपल्याला काय, चला बघूया काय होतंय काय नाही. बघत राहा ब्लॉग, भरपूर मजा येईल आणि सरप्राईज द्यायची. तर मित्रांनो, आपली व्हिडिओ आपण चालू करूया आणि आपल्याला एक गेम खेळायचे, बघूया का कशा प्रकारे होतं काय होतं आहे. तुम्ही ब्लॉग नक्कीच बघत राहा आणि बघूया. आता इथं समोर आई आहे, मम्मी आहे, पप्पा आहे, तर अशा प्रकारे आपली गेम होईल चालू. तर बघूया एक मिनटं, सामान घेऊन असं उघडू नको. ते आपला बॉक्स आहे, या बॉक्समध्ये मोबाईल आहे, काय पैसे आहे काय आहे, आज बघूया. चॉकलेट आहे का बिस्किट आहे, बघूया बघूया. पहिले पप्पा तुम्ही लावात, पुढे जरस फक्त वर्षी जात लावा आणि हा बस. आता सांगा काय आहे याच्यामध्ये, पैसे असतील दारू पैसे असतील, पैसे ना याच्या मोबाईल आहे, नवीन मोबाईल आहे तुला बघू. तुला काय वाटत जास्त नको दाबू, नाही नाही तू लाव, चल तुला काय वाटत बघ. मोबाईल वाटत, कॅडबरी वाटत, काय वाटत, बिस्किटचा बुडा कॅडबरी आहे. तर बघूया आता, आय आता आता दे ना बघू मुस्लिम बघ, मोबाईल असं हलतं का बघ, हलते का कॅमेरा. चला आता थोडी थोडी जवळ चाललेत, बघूया का कॅमेरा मोबाईल आहे काय, बघूया थोडी थोडी जवळ चाललेत. आणि म्हणजे तू आलो ते आई, आता बघू काय आलो. हा काय ना आलं, काय आवाज येते का अजून इथून, येत आवाज काय सांग मग, कसला आवाज येतोय हो नाही का. आई होतो मोबाईल आहे पप्पा, तुम्ही उचलून मग असं वर तुम्ही फक्त असा वरून उचला. थांबा एक मिनिट, हा असा आलो, हा येत का आवाज, याच्यामध्ये काहीतरी जड वस्तू आहे बघूया. आता तुम्ही गेस करा की मोबाईल आहे का. तुम्ही एक छोटासा कॅमेरा घेणार होतो बाईक मोटर व्लॉगिंग साठी, तो कॅमेरा असेल किंवा कॅडबरी असेल का बिस्किट असेल असा बॉक्स मध्ये किंवा घडेल असेल काय असेल सांगा. कॅमेराच आहे, पप्पानी पण डिक्लेअर केले. मोबाईल हलक असत आणि आवाज आले असतात ना, बिस्किट पण हलके असतात, वजन लागतं म्हटल्यानंतर कॅमेराच आहे त्याच्यात. तुम्ही कॅमेरा बोलता, आता आई म्हणतो कॅमेरा आहे. चला आता करूया आपण अनबॉक्सिंग. तर बॉक्स खोलून बघूया याच्यात कॅमेरा आहे, मोबाईल आहे, काय निघतंय बघूया. तर तुम्ही डोर उघडू नका हो का. मित्रांनो आता आपण अनबॉक्सिंग करू, बॉक्स मध्ये काय आहे काय नाही बघूया. तर मम्मी पप्पा दोघे बोलले की कॅमेरा आहे, आई बोललेली पहिले तर कॅडबरी आहे, नंतर तुमचा मोबाईल आहे आणि नंतर तो कॅमेरा. तर बघूया या बॉक्स मध्ये काय आहे. तर व्हिडिओमध्ये बनवू ना, मजा येईल व्हिडिओमध्ये मस्त एकदा. तर चला आता ओपन करूया आपण आणि बघू काय आहे. माणुसकी त्याची लयच भारी, दोस्तांवर आहे जीव भाव. माणुसकी त्याची लयच भारी, दोस्तांवर आहे जीव भाव. चला आता अनबॉक्सिंग होतं मित्रांनो, बघूया काय काय नाही याच्यात. म्हणजे तू सांग काय आहे याच्यात, म्हणजे काय बाबो काय पैशांच्या नोटी, पैशांच्या नोटी उडत काय बाबो काय पैशाच्या
मनाने सच्चा है लयने के दिलात बसलय राव मनाने सच्चा है लयने के दिलात बसलय राव मित्रांनो आपला युट्यूबचा पेमेंट आला था पहिलाच पेमेंट आहे आणि तुला कसं वाटतं पहिलाच पेमेंट आला आता युट्यूबचा एवढे आपण एक दीड वर्ष मी व्हिडिओ बनवतो आपण व्हिडिओ बनवतो तर भरपूर तुम्ही पण प्रेम दाखवला आणि मोठा चॅनल झाला आपला तर काय होईल तू एवढं वर्ष मेहनत केलेली फुकट जाईत नाही तर नक्कीच मित्रांनो फल भेटतो ते असं नक्कीच मित्रांनो तुम्हाला सुद्धा एकच सांगेल की प्रयत्न केले तर यश नक्कीच भेटतो मेहनत करत राहा फल नक्कीच भेटेल तर आणि बाप्पा तुम्हाला कसं वाटतंय सरदार सर्वांना माझं एकच सांगणं असेल की प्रयत्न सतत करत राहा प्रयत्नांनी शिखर सुद्धा लहान होतोय आणि आपल्या झोलीत पडतोय पण प्रयत्नांना कधी खंड पडू नये प्रयत्नार्थी परमेश्वर प्रयत्न केले तर परमेश्वरही भेटतो की ज्याप्रमाणे संतांना किंवा भक्तांना परमेश्वर भेटतो पण त्या प्रकारे त्यांचे प्रयत्न असतात त्याचप्रमाणे आपण सुद्धा कोणत्याही क्षेत्रात जा जिद्दीनं चिकाटीनं प्रयत्न करा यश तुम्हाला मिळेलच पहिला प्रयत्न नंतर नशीब प्रयत्नांनी नशीब घडत असते तरी प्रयत्न करणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे धन्यवाद की ज्याप्रमाणे आज मयूर पाटील हा एक छोटासा युट्यूबर आणि त्याचा आज हा पहिला पेमेंट त्याचे आज 25,000 सबस्क्राईब झालेले आहेत तरी सर्व कुटुंबियांच्या वतीने मी मयूरचे शाब्दिक शब्द सुमणांमध्ये आभार प्रकट करतो कारण आभार प्रकट करण्याचे कारण की तो आजपासून या कुटुंबाला आर्थिक सहाय्य मदत करण्यास लायक झाला आणि त्याला आमच्या पूर्ण कुटुंबियांतर्फे पुष्पगंधी युट्यूब साठी शुभेच्छा देतो धन्यवाद तर नक्कीच मित्रांनो आपला पहिला पेमेंट झाला आहे आणि हाच आपला छोटासा ब्लॉग होता आजचा तर नक्कीच ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मित्रांनो एक नक्कीच सांगेल तुम्हाला सुद्धा की आपली जी फॅमिली असते ते आपल्याला फॅमिलीचा सपोर्ट असतो बाहेरचे कितीही काय बोलले माझा सपोर्ट आहे काय कधी गरज लागली फोन कर काय कर तर असं काहीच नसतं तुम्हाला पण माहित असेल जी मोठी कधी गरज लागली अहोरात्री रात्री कुठेही गरज लागते तर आपले घरचेच येतात आपल्यासाठी धावून बाहेरचा कोण येत नाही तर नक्कीच घरातल्यांच्या सोबत राहा घरातल्यांवर प्रेम करा एवढंच सांगेल कारण की आपली ही युट्यूब फॅमिली आहे तर यो सुद्धा माझा परिवारच आहे हे 5 सदस्य नाही तर पूर्ण आपले आता 27,000 सबस्क्रायबर झाले आहेत ही पूर्ण माझी युट्यूब फॅमिली म्हणजे एकच फॅमिलीच आहे तर एवढाच आज थोडासा आपण सेलिब्रेट केला आणि आई पण खुश आहे पप्पा पण खुश आहेत आणि कधी भेटले त्याचं महत्व नाही पण जे भेटले ते मेहनतीचे पैसे भेटले हे याला महत्व आहे आज माझ्या मुलाने मेहनत केली आणि हे पैसे भेटले ते किती भेटले ते आम्हाला माहित पण नाही पण एवढे भेटले ते बघूनच एवढा आनंद झालाय का सांगू शकतच नाही तर नक्कीच मित्रांना मम्मी एकदम खुश आहे आणि शब्दातून काय उच्चार करतायत पण तुम्हाला समजतंय की किती खुशी किती काय तर चला हे आपला युट्यूब पेमेंट आहे आणि युट्यूबचा एक नियम असतो की डायरेक्ट आकडा सांगू शकत नाही आपण किती किती नाही तर नक्कीच पण आहे जवळपास किती असतील तर 50 चे 4 बंडल 20 चे 4 बंडल 1 बंडलला 100 असतात गुणिले करा आणि तुम्हाला समजेल किती पगार झाला किती काय तर एवढंच की हे पैसे असं आणायचं म्हणजे सेलिब्रेट करायसाठी मी असं बंडल आणले छोटे छोटे काय दाखवासाठी काय नाही फक्त आपल्या सेलिब्रेट करायचा होता कारण की पहिला पगार असतो तुम्हाला पण माहिती एवढी वर्षाची मेहनत आहे काय तर थोडासा आनंद होतोच आपल्याला तर नक्की चला आजचा ब्लॉग इथंच एंड करतोय आणि जे ब्लॉग येतील त्या नक्कीच तुम्ही प्रेम देता प्रेम अजून देत राहा अजून आपल्या मोठी करायची फॅमिली युट्यूब फॅमिली तर चला
भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मयूर पाटील फॅमिली मध्ये जॉईन व्हा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. बरा वाटतो मला. एवढं पैसे घेतले का आता करतो मनांची करतो म्हणून चांगला होतो. मयूर करतो म्हणून आणि हे पण सक्सेस होते तुला. हे पैसा असेल नकोस. अरे आयुष्यात जी पहिली कमाई आहे युट्यूबची. तर मित्रांनो, यानंतर थोड्या वेळ आम्ही सर्वजण बसलो एकत्र आणि वातावरण एकदम असा इमोशनल झाला होता. कारण की मम्मीच्या डोळ्यात तुम्ही बघितले असतील अश्रू आलेले. कारण की एवढी खुश झालेले, सर्व खुश होते आणि मेहनत एवढी केलेली. 1-1.5 वर्ष व्हिडिओ बनवत होतो कंटिन्यू. त्यानंतर हा पेमेंट आला आणि आता काय बोलू, मी सुद्धा इमोशनल झाले जेवढ्यावर थोडाफार. तर एकच सांगेन तुम्हालासुद्धा, माझ्या यूट्यूब फॅमिली माझी तुम्ही नक्कीच. तर तुम्हीसुद्धा कधीच संकट कितीही मोठा असू द्या, कधीच घाबरून जाऊ नका. प्रयत्न करत रहा, यश एक ना एक दिवशी नक्कीच तुम्हाला भेटेल. 100% मी त्यांना 100% भेटतोच आणि भेटतोच. भले वेळ लागेल, 1 वर्ष नाही 2 वर्ष लागतील, पण जो स्वप्न तुम्हाला वाटतं मनापासून मी यो करू शकतो, करू शकतो मित्रा. लाख कामाला आजपासून. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.